मित्रांनो, ही मजाक मशीन आहे. त्यामध्ये मॅजेटॉल कंट्रोलर आहे आणि मॅजेटॉल कंट्रोलरवर ऑप्शनल स्टॉप कसा दिला जातो याविषयी आपण माहिती घेऊया. ऑप्शनल स्टॉप म्हणजेच आपला ATC स्टॉप असतो. तर आपण फानुक ऑप्शनल स्टॉप सेटिंग करताना देऊ शकत नाही यावर. तर यामध्ये ऑप्शनल स्टॉप देणार नाही आपण राईट साईडची ॲरोची की दाबायची आहे. तर की दाबल्यानंतर आपल्यासमोर एक विंडोज ओपन होऊन येईल. त्या विंडोमध्ये आपण पाहू शकतात की टेस्ट आहे. त्या टेस्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला सेकंड नंबरचा ऑप्शन ATC स्टॉप भेटतो आहे. तो ATC स्टॉप दाबल्यानंतर आपल्याला प्रत्येक टूल चेंज व्हायच्या टायमाला ATCला टूल थांबेल आणि ATC ऑप्शन हा काढल्याच्या नंतरच हा नेक्स्ट टूल येणार आहे. तर अशा पद्धतीने आपण सेटिंग कंप्लीट करू शकतो प्रत्येक टूलचं ऑब्झर्वेशन करून. अशा पद्धतीने ज्यावेळेस आपला सेटअप चेंज होईल मजाक मशीनला त्यावेळेस आपण हा ऑप्शन यूज करून सेटिंग करू. Crazy if you think that I'ma slow down. I wanna hear it talking shit, fuck the drama. Keep it coming, I'ma send you